हाय यूट्यूबचे फ्रेंड, कसे आहेत तुम्ही लोक? तर आज आपण वेगळा ब्लॉग टाकायचा आहे. बघा, आता मी कामच करते आणि मम्मी जेवण बनवते. मम्मी हाय. मम्मी हाय. तुमच्या लोकांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. हॅपी न्यू इयर तुमच्या लोकांना. मला. तर बघा, असं आहे. तर तुमच्या लोकांना कसं वाटतं ते मला सांगा नवीन वर्षाच्या. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि कामामुळे मला व्हिडिओ जमत नाही आहे. नक्की व्हिडिओ टाकणं स्वतःचे पण नवीन नवीन काय ना काय टाकत राहायचं. तर आता वापस बोलते, हॅपी न्यू इयर तुमच्या लोकांना पण. बाय.